कधी लक्ष दिले का? एखाद्या क्लासमध्ये शिक्षकांनी जांभळी घेतली तर पुढच्या 5 मिनिटात अर्धा क्लास जांभळी देतो. किंवा घरात कुणी झोपाळू चेहरा करत जांभळी घेतली की लगेच आपल्यालाही आपोआप जांभळी लागते. पण प्रश्न असा आहे, दुसऱ्याची जांभळी पाहून आपल्यालाही काय येते? आज आपण यामागचं सायन्स जाणून घेणार आहोत. याची कारणं आपण पॉइंटनुसार जाणून घेऊ. पॉइंट 1, कंटिजियस यॉनिंग म्हणजे काय? वैज्ञानिक भाषेत याला कंटिजियस यॉनिंग म्हणतात. म्हणजेच एक माणूस जांभळी घेताना पाहिला, ऐकला किंवा अगदी विचार केला तरी दुसऱ्याला जांभळी लागू शकते. रिसर्चनुसार साधारण 30 ते 60% लोकांना दुसऱ्याची जांभळी पाहून आपोआप जांभळी लागते. पॉइंट 2, मिरर न्यूरॉन्स म्हणजे काय? आपल्या मेंदूत काही खास न्यूरॉन्स असतात ज्यांना म्हणतात मिरर न्यूरॉन्स म्हणजे प्रतिबिंब न्यूरॉन्स. हे न्यूरॉन्स इतरांचं वर्तन पाहून आपल्यात सुद्धा तसंच वर्तन सुरू करतात. उदाहरणार्थ, कुणीतरी हसताना पाहिलं की आपोआप आपल्याही चेहऱ्यावर हसू येतं. तसंच दुसऱ्याला जांभळी घेताना पाहिलं की आपले मिरर न्यूरॉन्स ऍक्टिव्ह होतात आणि आपल्यालाही जांभळी लागू लागते. पॉइंट 3, एम्पथी फॅक्टर म्हणजे काय? कंटिजियस यॉनिंगचा संबंध एम्पथीशी देखील आहे. रिसर्चमध्ये असं दिसलंय की ज्या लोकांशी आपलं नातं जवळचं असतं, जसं आई वडील, मित्र, त्यांची जांभळी पाहून आपल्याला जास्त वेळा जांभळी लागते. यामुळे कळतं की माणसांमध्ये सोशल बॉन्डिंग म्हणजेच नातं मजबूत करण्यासाठी ही प्रक्रिया मदत करते. पॉइंट 4, ब्रेन कूलिंग हायपोथेसिस. आता आणखी एक रोचक थिअरी आहे, ब्रेन कूलिंग हायपोथेसिस. जांभळी घेताना आपण खोल श्वास घेतो, मग फुफ्फुसात जास्त ऑक्सिजन जातो, रक्तप्रवाह वाढतो आणि यामुळे मेंदूचं तापमान कमी होतं आणि तो अधिक कार्यक्षमतेने काम करतो. म्हणून दुसऱ्याला जांभळी घेताना पाहून आपला मेंदूही असा विचार करतो की माझ्यालाही थंड व्हायला हवं आणि आपल्याला जांभळी लागू लागते. रिसर्च आणि मजेशीर तथ्य. प्राणी जसे की चिंपांजी, कुत्रे यांनाही कंटिजियस यॉनिंग होते. लहान मुलांमध्ये 5-6 वर्षांपूर्वी हा परिणाम फारसा दिसत नाही, कारण एम्पॅथी सिस्टम पूर्ण विकसित झालेला नसतो. काही लोकांना कंटिजियस यॉनिंग अजिबात होत नाही, म्हणजे त्यांचे मेंदू वेगळ्या प्रकारे प्रतिक्रिया देतात. तर आता कळलं ना, दुसऱ्याची जांभळी पाहून आपल्यालाही जांभळी लागते कारण मिरर न्यूरॉन्स, एम्पॅथी सिस्टम आणि ब्रेन कूलिंग प्रोसेस. म्हणजेच जांभळी ही फक्त झोपेची खूण नाही, तर मेंदूचं आरोग्य, भावना आणि सामाजिक नातं यांच्याशी जोडलेली एक अद्भुत प्रक्रिया आहे. आता जर हा व्हिडिओ बघून तुम्हालाही जांभळी तर कमेंटमध्ये झोपेची इमोजी टाका. तुम्हाला जर हा व्हिडिओ पाहून जांभळी आली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. नंतर भेटू असाच एक इंटरेस्टिंग आणि सायंटिफिक रिझनिंगचा क्वेश्चन घेऊन. बाय.